Dear student, so today discussing about adaptation of hydrophytes. So adaptation of hydrophytes means to adapt morphological, physiological, biological and as related to the environmental stimuli, and in doing so they show the differences in their behavior to adapt in environmental conditions. So the plant species are all living organisms to react to adapt to from the stimuli in the reactions from physiology, reproduction organs, etc. Such changes which enable to withstand the extreme of the environmental and utilize to it a maximum benefit are known as the adaptations. तर adaptations म्हणजे काय? तर या ठिकाणी आपण एखादा प्लांट स्पीसीज असेल आणि त्याच्यामध्ये मात्र एन्व्हायरमेंटल कंडिशननुसार तो जो स्वतःमध्ये बदल घडवून आणतो त्याला आपण ॲडॅप्टेशन असं म्हणतो. सपोज त्या ठिकाणी काही प्लांट्स हे पाण्यात उगवत आहेत, काही प्लांट्स डेझर्ट एरियामध्ये आहेत, काही प्लांट्स मात्र एपिफायटिक्स की एखाद्या प्लांट्सवर ते ग्रो करत आहेत. सो ऑल द प्लांट्स आर ॲडॅप्टेशन्स फ्रॉम अ फेवरेबल कंडिशन ऑर स्टिम्युलाय टू मेंटेन. सपोज त्या ठिकाणी आपण पाहतोय की कधी कधी त्यांना जर सुटेबल असं वातावरण जर मिळत नसेल तर ते मात्र स्वतःच्या मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरमध्ये, ॲनाटॉमीमध्ये, फिजिओलॉजीमध्ये किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्समध्ये यांचे पूर्ण बिहेवियर म्हणा आणि मॉर्फॉलॉजिकल अँड फंक्शनल या दोन्ही कॅरेक्टर्समध्ये चेंजेस करून त्या ठिकाणी ते जिवंत जगतात. त्याला आपण ॲडॅप्टेशन असं म्हणतो. सो प्लांट ग्रोईंग इन अ wet places either in a water, submerged in a water, require in a large amount of the water to complete their in life cycle. आता या ठिकाणी बघा पहिले त्यांनी म्हटलं आहे अडॅप्टेशन ऑफ हायड्रोफाइट्स. हायड्रो मीन्स वॉटर. तर या ठिकाणी मात्र त्यांनी पूर्णतः आपली बॉडी जर असेल तर ती मात्र पाण्यावर डिपेंड असणारी अशी करून घेतली. ज्यावेळेस त्यांनी पाण्यावर अवलंबून राहायचं आहे किंवा पाण्यामध्ये आपल्याला ग्रो करायचं असेल तर आपल्याला कुठल्या प्रकारचे बदल करावे लागतील यानुसार त्या प्लांट्समध्ये morphological, structural, functional, physiological, sexual and reproductive organs are changes in here. तर या ठिकाणी मात्र सगळ्यामध्ये त्याने स्लाइटली चेंजेस केले असणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण पाहतोय की नंबर ऑफ प्लांट्स विच आर प्रेझेंट ऑल इकॉर्निया, सायप्रस एटसेट्रा किंवा हायड्रिला, सो ऑल आर प्रेझेंट फ्रॉम हायड्रोफायटिक इन नेचर्स. सो प्लांट्स आर ग्रोईंग water or submerged in water, require large amount of water to complete the life cycle is called as a aquatic plants or hydrophytes. They may be fresh water or marine water according to relations to water and air. Hydrophytes are classified in a submerged hydrophytes, floating hydrophytes, amphibian hydrophytes. म्हणजे पाण्याच्या तळाशी राहणारे, पाण्याच्या सरफेसवर राहणारे आणि जमिनीवर आणि पाण्यावर दोन्ही ठिकाणी राहणारे याला आपण म्हणणार आहोत हायड्रोफाइट्स, फ्लोटिंग हायड्रोफाइट्स अँड ॲम्फिबियस हायड्रोफाइट्स. द सबमर्ज हायड्रोफाइट्स ग्रो इन कम्प्लिटली अंडर अ वॉटर. दे आर फिक्स्ड टू बोथ बॉटम बाय मीन्स द रूट, प्रोटेक्ट फ्रॉम द टेम्परेचर अँड डिसिकेशन्स अँड आर कॅरेक्टराइज्ड बाय हाय वॉटर कंटेंट. म्हणजे या ठिकाणी जिथं त्या ठिकाणी पाण्याची क्षमता या ठिकाणी जास्त असेल अशा ठिकाणी ते मात्र उगवतात. और समटाइम्स आर लो अमाऊंट ऑफ द वॉटर आर प्रेझेंट आर इझिली आर सर्वाय. काही ठिकाणी आपल्याला तरी दिसतं की पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त असेल तर त्यामध्ये आपल्याला बराचसं त्या प्लांट स्पीसीमध्ये बदल होताना आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. सो वॉटर इज स्लाइटली बिलो द सरफेस वॉटर. दिस प्लांट्स आर इन अ कॉन्टॅक्ट विथ अ वॉटर अँड एअर. सपोज त्या ठिकाणी आपण पाहतोय की बरेच वेळेस काही प्लांट स्पीसीज जर असेल तर ते मात्र बॉटम ऑफ द वॉटर म्हणजे पाण्याच्या अगदी तळाशी अँड सम स्पीसीज आर ग्रोईंग फ्रॉम द वॉटर सरफेस. काही जर असेल तर ते मात्र पाण्याच्या सरफेसवर आणि काही मात्र पाण्याच्या खाली असणारे काही ग्रो करणारे. फॉर एक्झाम्पल वॉटर सरफेस टू ग्रो, फॉर एक्झाम्पल स्पायरोगॅरा किंवा त्या ठिकाणी नंबर ऑफ अल्गल स्पीसीज आर ग्रोईंग. बरेचसे त्या ठिकाणी अल्गल स्पीसीज जर असेल तर तेही मात्र या ठिकाणी आपल्याला ते ग्रो करताना दिसतात. काही प्लांट्स देखील त्या ठिकाणी असणार आहेत. These plants are in contact with water and air. They may or may not be rooted in a ecornia.
काही जर असेल तर त्यांचं मात्र वॉटर आणि एअरची कॉन्टॅक्ट असतो, म्हणून आपण त्याला इकोर्निया असं म्हणणार आहोत. दॅन नेक्स्ट इज ॲम्फिबियस. ॲम्फिबियस मीन्स बोथ water and terrestrial, म्हणजे aquatic and terrestrial, both the regions are present, so it is called as amphibious. Hydrophytes are adapted to both aquatic and terrestrial. पाण्यामध्ये आणि सरफेसवर म्हणजे वॉटर सरफेसवरही त्या ठिकाणी ग्रो करतात, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत ॲम्फिबियस. हायड्रोफाइट is adapted to stay and grow in a water. Adaptation of hydrophytes in a buoyancy of water and against decaying. It is buoyancy of water म्हणजे उदाहरणार्थ ॲडॅप्ट टू स्टे अँड ग्रो इन वॉटर. कुठेतरी त्या ठिकाणी ते ॲडॅप्ट करतात, कुठेतरी ते सेटल असतात आणि ग्रो इन वॉटर म्हणजे पाण्यामध्ये त्या ठिकाणी वाढतात, म्हणून आपण त्याला बायोन्सी असं म्हणतो. द नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द मॉर्फॉलॉजिकल ॲडॅप्टेशन ऑफ हायड्रोफाइट्स. आता या ठिकाणी प्लांट स्पीसीचे मॉर्फॉलॉजी काय आहे तर आपण पाहतो या ठिकाणी सबमर्ज पार्ट्स ऑफ द प्लांट्स आर कवर्ड बाय द म्युसिलेज. सो ऑल द पार्ट्स आर कवर्ड फ्रॉम द म्युसिलेजेशन शीथ. म्युसिलेज म्हणजे काय तर त्या ठिकाणी हाताला अगदी गुळगुळीत असे त्या ठिकाणी लागणारे ऑइली ड्रॉपलेट्स आर प्रेझेंट इन एअर. बरंचसं त्यामध्ये ऑइल्स कंटेंटसुद्धा त्या ठिकाणी प्रेझेंट असणारे, त्यामुळे ते वॉटर सरफेसवर ते इझिली फ्लोट होतात. रूट आर ग्रेटली रिड्यूस. त्यामध्ये आपल्याला रूट पूर्णतः म्हणजे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फॉर्मेशन होताना आपण पाहू शकत नाहीत. ऑन ब्रँच अँड लॅक ऑफ रूट हेड्स. जसं या ठिकाणी प्लॅन्ट्सला जमिनीवरचे जे प्लॅन्ट्स असतात त्यांना मात्र नंबर ऑफ प्रायमरी सेकंडरी ब्रँचेस हे प्रेझेंट असतात, तर काही जे प्लॅन्ट्स असणार आहेत पाण्यामध्ये असणारे यांना मात्र ब्रँचेस राहत नाही, ऑन ब्रँच असणार आहेत. लॅक ऑफ रूट्स हेअर आणि तिथूनच मात्र अनेक असे स्मॉल हेअर्स त्या ठिकाणी फॉर्म्स करणार आहेत. सो ग्रोईंग इन अ मड. मड म्हणजे काय तर त्या ठिकाणी चिखलामध्ये ते ग्रो करणार आहेत. द रूट्स मे बी ॲबसेंट इन सम. काही ठिकाणी मात्र रूट्स देखील ते ॲबसेंट असणार, कारण की त्यांना पाण्याची जी गरज असणार आहे ते ऑलरेडी पाण्यात असल्यामुळे त्यांना रूट्सची गरज पडणारच नाही. वॉटर ॲब्सॉर्ब करण्याचा प्रश्न येत नाहीत. एक्झाम्पल त्याच्यामध्ये दिलं आहेत लेमना किंवा सेरॅटोफायलम्स. द नेक्स्ट इज अ मॉर्फॉलॉजी फॉर ॲडॅप्टेशन ऑफ हायड्रोफाइट्स. रूट कॅप्स आर ॲबसेंट. त्यांना रूट कॅप पण राहणार आहे, कारण की ते डेव्हलपमेंट होण्याची गरजच नाही, म्हणून त्या ठिकाणी रूट कॅप्स आर ॲबसेंट. स्टेम आर थिन अँड डेलिकेट. त्यांचे जे स्टेम असणार आहे ते मात्र थोडेसे बारीक असणार आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इझिली ब्रेक होणार आहेत, म्हणून ते डेलिकेट असणार आहे. लिव्ज आर रिड्यूस इन साईज. लिव्ज जर असेल तर त्यांची साईज मात्र खूप छोटी असणार आहे. स्मॉल असेल स्मॉल, थिन, लिनियर, रिबन शेप एटसेट्रा. फ्लोटिंग लिव्ज अँड लार्ज, ब्रॉड अँड थिक. काही प्लांट्समध्ये मात्र जर फ्लोटिंग लिव्ज जर असेल तर ते मात्र ब्रॉड देखील असू शकतात, की असतातच. मेनी ॲम्फिबियस प्लांट्स शो हिटेरोफायली. त्याला आपण म्हटलं हिटेरो म्हणजे टू डिफरंट कॅरेक्टर्स आर प्रेझेंट फ्रॉम द ॲम्फिबियस प्लांट्स. सो द सबमर्ज लिव्ज आर डिसिकेटेड अँड एरियल लिव्ज आर एंटायर. जे काही लिव्ज पाण्यामध्ये असणार त्याला आपण डिसिकेटेड म्हणणार आहोत, आणि जे हवेमध्ये असणार आहे म्हणजे वॉटर सरफेसच्या वरती असणार आहे त्याला आपण एंटायर लिव्ज असंही म्हणतो. म्हणून आपण त्याला म्हटलं ॲम्फिबियस प्लांट्स आर शोईंग अ टू टाईप्स ऑफ द लिव्ज. सो वन इज अ डेसिकेटेड अँड अनदर फ्रॉम द एरियल लिव्ज. Then next, so the next point from the petal of rooted but floating plants are long, spongy and flexible. त्यांचे पिटल जर असेल तर ते मात्र फ्लेक्झिबल असणारे, डेलिकेटेड असणारे, लवकर त्या ठिकाणी मात्र ब्रेकसुद्धा त्या ठिकाणी होऊन जातात. सो फ्लोटिंग प्लांट्स आर सॉलन विथ द हेल्प ऑफ द बायोन्सी. त्याचे जे सॉलन असणारे म्हणून त्या ठिकाणी विथ द हेल्प ऑफ द बायोन्सी त्यामध्ये एअर कंटेंट हे एअर अँड कायमा असे त्या ठिकाणी सबस्टन्स प्रेझेंट असणारे. सो इझिली आर अ बायोन्सी टू ग्रो फ्रॉम द फ्लोटिंग ऑन द वॉटर सरफेस. ते पाण्यावर त्या ठिकाणी सहज त्या ठिकाणी तरंगत असतात. मोस्ट ऑफ द हायड्रोफाइट्स आर अ पेरेनियल. आणि यांचं जे लाईफ पाहिलं तर ते मात्र वर्षातनं एकच वेळेस ग्रो होतात. रिप्रोडक्शन बाय द व्हिजिटिव्ह प्रपोगेशन्स. त्यांचे रिप्रोडक्शन जर असेल तर मात्र व्हिजिटिव्ह असणार आहे, कारण की त्यामध्ये शक्यतर फ्लावरमध्ये मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेट्स असा कुठलाही पार्ट्स येत नाही, तर त्यांचे रिप्रोडक्शन हे व्हिजिटिव्ह टाईप ऑफ द रिप्रोडक्शन होत असतं. एक्सक्रिशन्स ऑफ द वॉटर टेक प्लेस इन द वे ऑफ द गट्टेशन. आणि काही याच्यामध्ये मात्र प्लांट जर असेल तर ते मात्र गट्टेशन म्हणजे त्यांचे नंबर ऑफ द सेल्स आर रिलीज अ वॉटर कंटेंट. बरेचसे सेल जर असेल तर त्यांच्या बॉडीमधनं बरेचसे सेल्समधनं त्या ठिकाणी फ्लुइड सबस्टन्स हा बाहेर रिलीज होत असतो, त्याला आपण एक्सक्रिशन असं म्हणतो. द नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द ॲनाटॉमी
anatomical adaptation of the hydrophytes. So epidermal cells thin wall and often contain a chloroplast. एनाटॉमी म्हणजे काय? सो इंटरनल स्ट्रक्चर ऑफ द सेल ऑर्गन्स. एनाटॉमी म्हणजे काय? तर एखाद्या प्लांट स्पीसच्या इंटरनल स्ट्रक्चरचे जे आपण स्टडी करतो त्याला आपण एनाटॉमी असं म्हणतो. यामध्ये पाण्यामध्ये असणारे जे प्लांट स्पीस असेल त्याची आपल्याला एनाटॉमी या ठिकाणी पाहिजे. तर पहिला पॉईंट आहे त्या ठिकाणी. सो आउटर मेम्ब्रेन्स ऑफ द एपिडर्मल सेल्स थिन लेअर अँड कंटेन द क्लोरोप्लास्ट. शक्यतोवर त्या ठिकाणी वेल डेव्हलपमेंट स्टेम नसणारे, म्हणून त्या ठिकाणी त्यांचे जे इपिडर्मल लेअर असणारे आउटर मेम्ब्रेन जर असेल ते मात्र ग्रीन कलरचे असणारे, क्लोरोप्लास्ट असणारे. सो दे आर अ फोटोसिंथेटिक इन नेचर फ्रॉम द इपिडर्मल मेम्ब्रेन. इपिडर्मल मेम्ब्रेन्स आर अ प्रोटेक्ट इन अ फंक्शन. आणि या बाहेरचे जे लेअर असेल तर ते मात्र थिन असणारे, प्रोटेक्शन करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. देन इपिडर्मल लेयर्स आउटसाइड्स आर अ प्रेझेंट फ्रॉम द क्युटिकल अँड सुबिरिन्स. समटाइम्स आर ॲबसेंट और समटाइम्स आर अ व्हेरी थिन लेयर्स. एक तर काही ठिकाणी ते मात्र ॲबसेंट असणार आहे, तर काही ठिकाणी मात्र ते थोड्याशा प्रमाणामध्ये थिन लेयर्समध्ये प्रेझेंट असणार आहे. विथ द हेल्प ऑफ द ॲब्सॉर्प्शन ऑफ द वॉटर डायरेक्टली थ्रू द एंटायर सरफेस. आणि त्यांच्या क्युटिकल थ्रू त्या ठिकाणी वॉटर जर असेल तर ते मात्र या ठिकाणी ॲब्सॉर्ब करणार आहे. सो हायड्रोफाइट्स आर अ नंबर ऑफ ऑल सराउंडिंग पार्ट्स आर अ प्रेझेंट ऑफ द स्टोमॅटा, बट समटाइम्स आर अ स्टोमॅटा आर अ प्रेझेंट इन सम स्पीसीज. काही याच्यामध्ये मात्र हे प्रेझेंट असणार आहे, काही याच्यामध्ये मात्र हे ॲबसेंट असणार आहे. Upper surface of some floating leaves hairs he present secrete the mucilage. आता त्यामध्ये आपण पाहतोय की त्या वरती सपोज त्या ठिकाणी फ्लोटिंग लिव्ज जर असणार आहे तर लिपला त्या ठिकाणी हेअर्स असणार आहे, त्यामध्ये मात्र म्युशिलेज सीथ असणार आहे टू सिक्रेट फ्रॉम द ग्लँड्युलर पार्ट्स. आणि त्यामध्ये मात्र स्टिकी असं सबस्टन्स जर असणार आहे, ऑइली असे सबस्टन्स जर असेल तर ते मात्र या ठिकाणी फ्लोट करतात. त्याच्यामध्ये कंटेंट प्रेझेंट असणार आहे एरेन कामासारखे, त्यामुळे मात्र ते फ्लोट होणार आहे वॉटर सरफेसवर. दे प्लांट्स पासेस एरेनकायमा और लार्ज नंबर ऑफ एअर कॅव्हिटी. आता याच्यामध्ये आपण पाहतोय बघा, तर बऱ्याचशा लिव्समध्ये म्हणा किंवा प्लांट्समध्ये म्हणा आपल्याला त्या ठिकाणी एरेनकायमा म्हणजे यामध्ये एअर हे प्रेझेंट असणार आहे. त्यांच्या टिश्यूचा आत त्याला आपण एरेनकायमा म्हणणार आहे. टू पर्पज ऑफ द स्टोरेज अँड एक्सचेंज ऑफ द गॅसेस. कधी कधी त्यामध्ये एक तर ते स्टोअर करून ठेवतात, कधी त्या ठिकाणी मात्र गॅसेस जर असेल तर ते मात्र एक्सचेंज करतात. टू फ्लोट ऑन द वॉटर सरफेस. पाण्यावर तरंगण्यासाठी मात्र त्यांच्यामध्ये एरेनकायमा टिश्यू हे प्रेझेंट असणार आहे. द नेक्स्ट प्रेझेंट फ्रॉम क्लोरेनकायमा इज अ वेल डेव्हलप. क्लोरेनकायमा याच्यामध्ये मात्र थोडेसे चांगल्या प्रकारे त्यांचे डेव्हलपमेंट झाले असणार आहे. पॅलिसेड अँड स्पॉन्जी पॅरेनकायमा इन सबमर्ज ऑफ द प्लांट्स. काही याच्यामध्ये आपण पॅलिसेड आणि स्पॉन्जी पॅरेनकायमा त्या ठिकाणी टिश्यू आपण पाहणार आहोत. सो आर बॅरल शेप लाईक स्ट्रक्चर्स आर प्रेझेंट फ्रॉम द पॅलिसेड्स अँड वेल डेव्हलपमेंट फ्रॉम द कोलेनकायमा. Then next is the mechanical tissue, scleroid mechanical tissue. So they are very reduced in number or sometimes are do not development from the hydrophytes plants. So scleroid serve as a mechanical tissue. आणि सपोज त्या ठिकाणी असले जरी तर स्क्लेराइड टिश्यू हे मात्र त्याला मेकॅनिकल सपोर्ट करतात. The next is a present from the vascular parts of xylem is reduced and compared with the phloem. फ्लोएमपेक्षा झायलेम टिश्यू जर असेल तर ते मात्र या ठिकाणी रिड्यूस असणार आहे, कारण की झायलेम टिश्यू टू ॲब्सॉर्ब द लाईट अँड फूड फॉर्मेशन अँड फ्लोएम टिश्यू टू ॲब्सॉर्ब द वॉटर अँड मिनरल्स. तर या ठिकाणी आपण वॉटरमध्येच प्रेझेंट असतात, पाण्यामध्ये प्रेझेंट असतात, म्हणून फ्लोएम जर असेल चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट झालेले आणि लाईटची एवढी त्यांना जास्त गरज पडत नाही, कारण की ते कमी प्रमाणामध्ये त्यांना लाईट जरी मिळाला तरी ते डेव्हलप होतात. म्हणून त्यांचे झायलेम टिश्यू जर असेल तर ते मात्र छोटे असणार आहे किंवा निग्लिजेबल असणार आहे. द झायलेम ट्रॅकिड्स आर अ फ्यू अँड नॉन लिग्निफाईड अँड सबमर्स प्लांट्स. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर नॉन लिग्निफाईड असणार आहे, व्हेरी फ्यू इन नंबर्स आर प्रेझेंट फ्रॉम द ट्रॅकिड्स ऑफ द झायलेम्स. द नेक्स्ट इज अ सेकंडरी ग्रोथ इन थिकनेस रेअरली इन ऑकर. आणि काही वेळेस सेकंडरी ग्रोथ ही रेअर असणार आहे, काही ठराविक स्पीसीजमध्ये दिसणार आहे, कारण की जर सपोज त्या ठिकाणी काही जे प्लांट असणार आहे म्हणजे खूप मोठे प्लांट जर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मात्र प्रत्येक प्लांट्समध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळणार नाही. द नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द ॲडॅप्टेशन हायड्रोफायटिक कॅरेक्टर इन हायड्रिला प्लांट्स. तर आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहूया.